नमामी चंद्रभागा जलसाक्षरता यात्रेत आज आयोजित मुठाई रिव्हर वॉकमध्ये पुण्याच्या वनविभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. पर्यावरण प्रेमी अभ्यासक संदीप जोशी यांच्या स्मृतींना यावेळी वंदन करण्यात आले. नमामी चंद्रभागा जलसाक्षरता यात्रेत आज आयोजित मुठाई रिव्हर वॉकमध्ये पुण्याच्या वनविभागाचे कर्मचारी सहभागी झाले होते. पर्यावरण प्रेमी अभ्यासक संदीप जोशी यांच्या स्मृतींना यावेळी वंदना करण्यात आली आहे. 1.5 लाख वर्षापूर्वीची मुठाई नदी परिसंस्थेसह जपली पाहिजे, जैवविविधता परत आणली पाहिजे. जीवित नदी म्हणजे जिवंत नदी, तिच्यातील जलचरांसह सजीव नदी, मानवानं हे सह अस्तित्व टिकवलं पाहिजे. मुठेच्या किनारी एकेकाळी भातशेतीही होत होती असे जीवित नदी संस्थेच्या शैलजा देशपांडे यांनी यावेळी मार्गदर्शन करताना सांगितलंय. हिमा नदी खोरे जलसाक्षरता अभियान या प्रकल्पाअंतर्गत नदीचा फेरफटका किंवा रिव्हर वॉक आम्ही आमच्या संस्थेतर्फे आयोजित केला आहे. आणि आत्ता आपण नदीच्या काठावर उभे आहोत. ह्या काठामध्ये काठावर तुमच्या मागे जे दिसत आहे ते सिद्धेश्वर वृद्धेश्वर याचं शंकराचं देऊळ, जिथे दोन शंकराच्या पिंडी आहेत, अप्रतिम देऊळ आहे. आणि नदी साक्षरतेमध्ये रिव्हर वॉकची महत्त्व जे आहे ते नदी कशी जन्मली, नदीचा जन्म किती वर्षापूर्वी झाला, कारण पुणे हे शहर जे आहे ते नदी इथे होती म्हणून वसलं आहे. म्हणजे आपलं अस्तित्व आज आहे इथे कारण नदी इथे होती म्हणून आपण आलेलो आहोत. तर त्याला जे आपण परिवर्तन केलं आहे त्याचा जर मूळ थोडासा शोध घ्यायचा प्रयत्न केला तो कित्येक लाख वर्षापूर्वी जातो. आणि त्यामध्ये पुरातत्व खात्याने पुण्याच्या डेक्कन कॉलेजच्या खूप त्याच्यावर संशोधन केलं. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी निष्कर्षास आल्या की ह्या नदीचा प्रवाह गेला 1.5 लाख वर्ष ह्या एकाच ह्याच्यामधून मार्गाने वाहतो आहे. आणि ही नदी 1.5 लाख वर्षापासून वाहतीये तर तिच्या आजूबाजूची परिसंस्था, तिच्या आजूबाजूचं वनस्पती जीवन, तिच्या आजूबाजूमध्ये नदीमध्ये राहणारे जीवत जंतू, मासे, खेकडे, बेडूक ह्या सगळ्यांना घेऊन ही नदी कित्येक वर्षापासून वाहतीये. आणि तिला जिवंत करणं म्हणजे काय की ती ज्या आपल्याला जीवन देते तिला जे तिच्यामध्ये आता जिवंतपणाचं लक्षण नाही राहिलेलं. वित्त वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली नमामी चंद्रभागा जलसाक्षरता यात्रेत वन विभागाचे कर्मचाऱ्यांचा सक्रिय सहभाग उल्लेखनीय ठरलाय. या रिव्हर वॉक प्रसंगी अण्णासाहेब पटवर्धन समाधी मंदिरात जलप्रतिज्ञा घेण्यात आली आहे. शैलजा देशपांडे, मनीष घोरपडे, सपना नारायण, वैशाली पाटकर, शैलेंद्र पटेल, मकरंद शेंडे, निरंजन उपासनी, सत्या नटराजन, अभिजित ताम्हाणे वन अधिकारी कर्मचारी देखील उपस्थित होते. कि भारत का पिछले साल 2015-16 में 353 डिस्ट्रिक्ट्स में ड्रॉट की सिचुएशन हो गई थी और बहुत ही भयानक पोजीशन थी. तब उनके मन में ये भाव उठा था कि ये भारत को जैसे एक 1947 के पहले पूरा जन उमड़ा था और वो जन उमड़ कर और हम आज़ादी लेने निकलेंगे ये प्रण किया था, वैसा हम क्या भारत को अपना बाढ़ और दुष्काल मुक्त करने का क्या एक संकल्प ले सकते हैं, क्या एक संकल्प ले सकते हैं और क्या ये जल साक्षरता के द्वारा इसके ऊपर कुछ परिणामकारक असर हो सकता है. तो उन्होंने उनके मन में ये व्यापक एक एम उनके सामने था और वो भारत भर में सभी कार्यकर्ताओं के साथ ये शेयर कर रहे थे. तो इतने बड़े विजन में हमें लगा कि हाँ हाँ इसमें तो ज़रूर भाग लेना चाहिए. और हमने अपने सभी तरह हम सभी जो हमारे पहचान के अलग अलग एनजीओज हैं, हमारे पहचान के अलग अलग संस्थाएं हैं जो साथ में काम कर रही हैं, उनके साथ संपर्क करना शुरू कर दिया. प्रतिनिधि रोहन गवळी, जीवन न्यूज, पुणे मेट्रो, पुणे.